नमस्कार, मी डॉक्टर उमेश शुभांगी पुंडलिक कडकोलीकर. हे आहे शिष्यकुल आणि त्याच्या अवतीभोवतीचं गाव, त्याच्या अवतीभोवतीचा परिसर. पाऊस जोरदार सुरू झालेला आहे, खूप छान वातावरण आहे आणि सर्व शेतकरी खूप खूप आनंदी आहेत. तुम्ही जरूर एकदा तरी आयुष्यामध्ये शिष्यकुलला भेट द्या. शिष्यकुलचा पत्ता आहे शिष्यकुल. मी विजेता होणारच, आर्ट ऑफ विनिंग, करडे गाव. आणि त्या गावातलं लंगेवाडी हे माळरान. मी विजेता होणारच, आर्ट ऑफ विनिंग, शिष्यकुल, लंगेवाडी, माळरान, करडेगाव, तालुका शिरूर, पुणे. खूपच छान पाऊस पडतो आहे. या मौसमातला, या पावसाळ्यातला हा 5वा जोरदार पाऊस. शेतकरी वगैरे खूप आनंदी आहेत, गावकरी खूप आनंदी आहेत. आणखीन आनंदाची गोष्ट तुमच्याशी शेअर करावीशी वाटते ती अशी आहे की शिरूर तालुक्यामधलं आमचं हे जे करडे गाव आहे ते स्मार्ट गाव म्हणून घोषित झालेलं आहे. 10 लाखाचं एक बक्षीस असतं, तेही करडे गावाला मिळालं आहे. त्यामुळे खूप आनंदी आहोत आम्ही. करडे गाव विजेता होणारच, आपण विजेता होणारच. सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतली रहिवासी सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. अशीच प्रगती आपल्या देशाची होत राहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भारत. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. धन्यवाद. शिष्यकुलच्या बाहेरचा जो हा करडे लंगेवाडीतला जी पायवाट आहे किंवा रस्ता आहे तिथून पाणी वाहत आहे. जोरदार पाऊस पडलेला आहे आणि खूप बरं वाटतं आहे. कॅन सी हिअर, हा एका गावात जातो रस्ता. करडे अंदाज बांधू शकता की किती जोरदार पाऊस आहे. टेरेसवरनं येणारं पाणी आहे. व्हेरी ब्युटिफुल ॲटमॉस्फिअर. जोरदार पाऊस पडतोय. पूर्ण पाणीच पाणी झालंय. शिष्यकुल त्या बाजूचा हा सगळा परिसर. यू कॅन सी हिअर, कॅन सी द फोर्स. प्रवाह बघा किती जोरदार आहे. खूप छान पाऊस पडतोय. शेतांमध्ये सगळं पाणी झालेलं आहे. वी आर जस्ट एन्जॉईंग इट. ग्रामीण भागातला हा जो अनुभव आहे तो शहरामध्ये कधी घेता नाही आला. जरूर या शिष्यकुलला. शिष्यकुल, लंगेवाडी, करडे, शिरूर तालुका, जिल्हा पुणे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे आहे आपलं
सर्वांचं शिष्यकुल. धन्यवाद. हो नका दादा. काय ही काय सला गाडी नाही, नाही. मग काय हे काय आता का द्या, द्या. आता का लपता पाणी ते इकडे हो नाही दिसत नाही नाही ते पाणी साचलं दुसरं काय गाडी म्हटलं